Hello dear friends, welcome to my YouTube channel Learn English with DJK. Friends, this video is made for Maharashtra State Board students of 7th class. In this video, we are going to begin with unit number 3, 3.1 Sleep Baby Sleep. मित्रांनो, आईचे बाळावर किती प्रेम असते हे प्रत्येकाला माहीत आहे आणि त्या लहानग्या बाळाला झोपी घालण्यासाठी तिला किती प्रयत्न करावे लागतात हे या कवितेच्या माध्यमातून खूप सुंदररित्या कवीने आपल्यासमोर प्रस्तुत केलेलं आहे. लेट्स बिगिन विथ द पोयम स्लीप बेबी स्लीप. फ्रेंड्स, स्लीप बेबी स्लीप इज अ ट्रॅडिशनल ललबाय. ट्रॅडिशनल याचा अर्थ आहे पारंपरिक आणि ललबाय म्हणजे अंगाई गीत. अ ललबाय इज अ क्विक सुदिंग सॉन्ग. सुदिंग असा वर्ड आहे. सुदिंगचा अर्थ आहे सुखदायक. दॅट इज यूज टू लल अ चाइल्ड टू स्लीप. हे पारंपरिक अंगाई गीत आहे आणि हे अंगाई गीत मुलाला सुखदायक झोप लागावी याच्यासाठी या गीताचा वापर केला जातो. लेट्स बिगिन विथ द पोएम. 3.1 स्लीप बेबी स्लीप. स्लीप बेबी स्लीप, युअर फादर हर्ड हिज शिप्स. हर्ड इथं याचा मिनिंग असा आहे मेंढरांना कळपात हाकलणे किंवा राखण करणे, त्या मेंढराची राखण करणे असा त्याचा मिनिंग आहे. युअर मदर शेक्स द लिटल ट्री. शेक्स असा वर्ड आहे, याचा मिनिंग आहे हलवणे. फ्रॉम विच फॉल प्रिटी ड्रीम्स ऑन दी. दी हा जो वर्ड आहे याचा मिनिंग असा आहे यू म्हणजे तू. स्लीप बेबी स्लीप. Friends, let's see the meaning of the first stanza. Sleep baby sleep ही एका आईने आपल्या लहान बाळाला झोपण्यासाठी वेगवेगळ्या उदाहरणांचा खूप उत्तमरित्या उपयोग या अंगाई गीतात केलेला आहे. या कवितेत आई आपलं बाळ लवकर झोपावं म्हणून अंगाई गीत गाऊन झोपवत आहे. स्लीप बेबी स्लीप, झोप बाळा झोप. युअर फादर हर्ड्स हिज शीप. तुझे बाबा मेंढरांची राखण करत आहेत, मेंढरांना कळपात घेत आहेत, त्यांची राखण करत आहेत. युअर मदर शेक्स द लिटल ट्रीज. आणि तुझी आई हे छोटेसे झाड हलवत आहे. फ्रॉम विच फॉल प्रिटी ड्रीम्स ऑन यू. आई ते छोटेसे झाड का हलवत आहे? जेणेकरून तुझ्यावरती सुंदर सुंदर स्वप्न पडावीत, तुला छान स्वप्न पडावीत यासाठी तुझी आई हे झाड हलवत आहे. स्लीप बेबी स्लीप, झोप बाळा झोप. सेकंड स्टांजा. स्लीप बेबी स्लीप, द हेवन आर व्हाईट विथ शीप. हेवन म्हणजे जनरली याचा अर्थ आहे स्वर्ग, परंतु इथं त्याचा अर्थ घेतलेला आहे आकाश. आर व्हाईट विथ शीप. शीप म्हणजे मेंढी. फॉर दे आर लम्स दोज स्टार्स सो ब्राईट. लम्स म्हणजे कोकरू, मेंढीचं कोकरू. अँड द मून्स शेफर्ड्स ऑफ द नाईट. शेफर्ड म्हणजे मेंढपाळ. स्लीप बेबी स्लीप. दुसरा स्टांजा अत्यंत महत्त्वाचा आहे. या स्टांजामधून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की हे एक कुटुंब मेंढपाळाचं कुटुंब आहे. म्हणून या कवितेत आईने मेंढपाळ, मेंढी आणि त्याचं कोकरू यांची अतिशय सुंदर अशी उदाहरणे देऊन आपल्या बाळाला झोपवण्याचा प्रयत्न या सेकंड स्टांजामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सेकंड स्टांजामध्ये आई म्हणते स्लीप बेबी स्लीप, झोप बाळा झोप. द हेवन आर व्हाईट विथ शीप. आकाश हे पांढऱ्या मेंढ्यासारखे पांढरं शुभ्र झालं आहे. इथे आकाशाला पांढऱ्या मेंढ्याची उपमा दिलेली आहे. थर्ड लाईनमध्ये फॉर दे आर लम्प्स दो स्टार्स सो ब्राईट. आई म्हणते आकाशात ज्या चांदण्या आहेत त्या कोकरांसारख्या खूप तेजस्वी दिसत आहेत. इथे चांदण्याला कोकराची उपमा दिलेली आहे. इन द फोर्थ लाईन अँड द मून्स शेफर्ड ऑफ द नाईट. आणि हा जो चंद्र आहे ना तो या आकाशातील मेंढपाळ आहे आणि तो या मेंढ्या कोकरांचे रक्षण करत आहे. इथे सुद्धा चंद्राला मेंढपाळाची उपमा दिलेली आहे. स्लीप बेबी स्लीप, झोप बाळा झोप. Now we will move forward to the next stanza. Stanza number 3. Sleep baby sleep and I will give thee a sheep. Here
वन्स अगेन दिस वर्ड इज यूज्ड आणि दीचा मिनिंग आहे यू म्हणजे तू. विच विथ इट्स गोल्डन बेल म्हणजे घंटा. शाल बी अ लिटल प्ले फेलो याचा मिनिंग आहे सवंगडी फॉर दी. स्लीप बेबी स्लीप. तिसऱ्या स्टांजापर्यंत आल्यानंतर असं लक्षात येतं बाळ अजूनही झोपलेलं नाही. हे पाहून बाळाने लवकर झोपावं यासाठी आई काही बक्षिसाचं प्रलोभन बाळाला देत आहे. अँड आय विल गिव्ह दी अ शीप विच विथ इट्स गोल्डन बेल शाल बी. बाळा तू लवकर झोपलास तर मी तुला सोनेरी घंटा असलेली एक मेंढी बक्षीस म्हणून देईल. अ लिटल प्ले फेलो फॉर दी. आणि ती मेंढी तुझा छोटा सवंगडी म्हणून नेहमी तुझ्याबरोबर खेळेल. स्लीप बेबी स्लीप. झोप बाळा झोप. विल सी द नेक्स्ट स्टांजा. स्लीप बेबी स्लीप अँड ब्लीट नॉट लाईक अ शीप. फ्रेंड्स, ब्लीटचा मिनिंग आहे मेंढ्याचे बेबे करणं. ऑर एल्स द शेफर्ड्स अँग्री डॉग. अँग्री म्हणजे रागवलेला, शेफर्ड्स म्हणजे मेंढपाळाचा. विल कम अँड बाईट माय नॉटी रग. रग असा वर्ड आहे आणि याचा जो मिनिंग आहे तो म्हणजे खोडकर. स्लीप बेबी स्लीप. या स्टांजाकडे पाहिलं तर असं लक्षात येतं की बक्षिसाच्या आमिषाने सुद्धा बाळ झोपत नाही. हे पाहून आई अत्यंत प्रेमळ पद्धतीने बाळाला भीती घालण्याचं काम या स्टांजामध्ये करताना आपल्याला दिसतं आहे. पहा, उद्देश मात्र एकच आहे की आपलं बाळ लवकर झोपावं. स्लीप बेबी स्लीप अँड बेल्ट नॉट लाईक अ शीप. झोप बाळा झोप आणि बकरीसारखं बेबे करू नकोस. ऑर एल्स द शेफर्ड्स अँग्री डॉग. नाहीतर या मेंढपाळाचा रागीट कुत्रा येईल. विल कम अँड बाईट माय नॉटी रग. आणि तो येऊन काय करेल, माझ्या या खोडकर खट्याळ मुलाला चावेल. म्हणून तू काय कर बाळा, झोप. स्लीप बेबी स्लीप. नाऊ द लास्ट स्टांजा. स्लीप बेबी स्लीप. गो आउट अँड हर्ड द शीप. गो आउट यू बार्किंग ब्लॅक डॉग. गो अँड वेकन नॉट माय बेबी सो. वेकन असा वर्ड आहे आणि झोपमोड करणे त्याचा मिनिंग आहे. स्लीप बेबी स्लीप. शेवटच्या स्टांजामध्ये असं लक्षात येतं की आपल्या मुलाला झोप लागत आहे हे पाहून, त्याचे डोळे मिटत आहेत हे पाहून आई म्हणते स्लीप बेबी स्लीप. झोप बाळा झोप. गो आउट अँड हर्ड द शीप. गो आउट यू बार्किंग ब्लॅक डॉग. गो. हे काळ्या कुत्र्या तू इथून निघ. माझ्या मुलाला त्रास देऊ नकोस. तुझं मेंढ्या राखण्याचं, त्यांचं संरक्षण करण्यासाठीचं जे काम आहे ते तू कर जा. अँड वेकन नॉट माय बेबी सो. त्याला अजिबात त्रास देऊ नकोस. माझ्या बाळाची झोपमोड करू नकोस. स्लीप बेबी स्लीप. झोप बाळा झोप. या पद्धतीने ही कविता इथे पूर्ण होते आहे. ॲनॉनिमस म्हणजे अननोन. या कवितेचा कवी कोण आहे हे माहीत नाही, तो अननोन आहे. फ्रेंड्स, दिस इज व्हॉट द पोएम इज. इथे ही कविता संपते आहे. आता आपण लगेचच या कवितेमध्येच या कवितेचा खाली असणारा जो इंग्लिश वर्कशॉप आहे तो आपण पाहणार आहोत. इंग्लिश वर्कशॉपमध्ये पहिलं सांगितलं त्यांनी सिंग द सॉन्ग. ही कविता तुम्हाला म्हणायची आहे. सेकंड क्वेश्चन जो आहे जो इथे सॉल्व करून देतोय, फाइंड द रायमिंग वर्ड्स यूज्ड इन द पोएम. या कवितेमध्ये वापरले गेलेले जे रायमिंग पेअर जे आहेत ते आपल्याला शोधायचे आहेत. स्लीप याचा रायमिंग वर्ड आपल्याला कवितेमध्ये शोधायचा आहे, तो आहे शीप. सेकंड वर्ड दिलेला आहे ट्रीज. ट्रीजचा रायमिंग वर्ड आहे दी. थर्ड आहे ब्राईट आणि याचा रायमिंग वर्ड आहे नाईट. बी असा वर्ड आहे आणि याचा रायमिंग वर्ड आहे दी. डॉगचा रायमिंग वर्ड आहे रग. गो हा लास्ट वर्ड आहे आणि याचा रायमिंग वर्ड आहे सो. या पद्धतीने आपण रायमिंग वर्ड्स फाइंड आउट केलेले आहेत. थर्ड क्वेश्चन आहे द मदर इन धिस पोएम यूज व्हेरियस आयडियाज टू मेक द चाइल्ड क्लोज इट्स आईज अँड स्लीप. या कवितेमधली आई त्या मुलाने लवकर झोपावं, त्याचे डोळे बंद करावे याच्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या वापरते आहे.
फाइंड द स्टांजा व्हेअर द फॉलोइंग आयडियाज आर युज्ड. इथे आपल्यासमोर आयडिया दिलेल्या आहेत, परंतु त्या आयडिया कुठल्या स्टांजामध्ये यूज केलेल्या आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. जसं फर्स्ट आयडिया सांगितले, थ्रेटन इन अ लव्हिंग मॅनर, म्हणजे आई प्रेमानं त्या मुलाला भीती घालते, आणि ही आयडिया आपल्याला स्टांजा नंबर 4 मध्ये पाहायला मिळते. आता आपल्याला पुढची आयडिया पाहिजे, क्रिएट अ प्लीझंट पिक्चर, म्हणजे सुंदर चित्र रंगवणे. त्या बाळासमोर निसर्गाचं असेल किंवा त्या रात्रीचं असेल, ते सुंदर चित्र रंगवण्याचं काम आई करते. ते सुंदर चित्र कुठल्या स्टांजामध्ये रंगवले, तर तो स्टांजा आहे स्टांजा नंबर 1. थर्ड आयडिया आहे, रिमूव्ह द थ्रेट अँड मेक द चाइल्ड फील सेफ. भीती घालवणे व मुलाला तू सुरक्षित आहेस ही भावना देण्याचं काम कुठल्या स्टांजामध्ये करण्यात आलेलं आहे, तर स्टांजा नंबर 5 म्हणजे लास्ट स्टांजामध्ये ते केलेलं आहे. डिस्क्राईब अ नाईट इन अ ब्युटिफुल मॅनर. रात्रीचं सुंदर चित्रण कुठल्या स्टांजामध्ये केलेलं आहे, तर तो स्टांजा आहे स्टांजा नंबर 2. प्रॉमिस अ गिफ्ट. आईने मुलाला झोपण्यासाठी बक्षिसाचं आमिष दिलेलं आहे. ते कुठल्या स्टांजामध्ये दिलं होतं, तर ते स्टांजा नंबर 3. नाउ वी विल मूव्ह फॉरवर्ड टू द नेक्स्ट क्वेश्चन, दॅट इज ॲक्टिव्हिटी. इथे एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे आणि ती ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायची आहे. फॉर्म ग्रुप ऑफ 6 to 8, 6 ते 8 विद्यार्थ्यांचा एक ग्रुप तयार करायचा आहे. लिस्ट द फेवराईट सॉंग्स पोयम ऑफ ऑल ग्रुप मेंबर्स. 6 ते 8 विद्यार्थ्यांचा ग्रुप केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी आपापली जी आवडती कविता आहे किंवा जी गाणं आहे त्याचं एका कागदावर लिखाण करायचं आहे. गाण्याची एक ओळ जरी लिहिली तरी चालेल. मेक अ लॉंग लिस्ट बाय पुटिंग टुगेदर ऑल लिस्ट प्रिपेअर्ड बाय द डिफरंट ग्रुप. आणि वर्गातल्या वेगवेगळ्या ग्रुपने जेवढ्या काही लिस्ट तयार केलेल्या असतील त्या लिस्ट एकत्रित करायच्या आहेत. यू मे चूज सॉन्ग ऑर पोयम फ्रॉम एनी लँग्वेज. तुम्हाला इथे कुठल्याही लँग्वेजमध्ये तुम्ही गीत घेऊ शकता. इंग्लिश, मराठी, हिंदी, कुठल्याही भाषेतलं गीत तुम्ही इथे घेऊ शकता. लँग्वेजचं कुठलंही बाइंडिंग तुम्हाला नाही आहे. नाऊ डिस्क्राईब युअर फेवरेट सॉन्ग विथ द हेल्प ऑफ द लेबल गिव्हन बिलो. आणि तुम्ही आता काय करायचं आहे, तुम्ही जे आवडतं सॉन्ग घेतलेलं आहे ते खाली दिलेल्या लेबलमध्ये कुठं बसतंय हे डिस्क्राईब करायचं. नोट दॅट यू कॅन सिलेक्ट मोर दॅन 1 लेबल फॉर अ पोयम. आणि खाली दिलेले जे लेबल आहेत ते लेबल 1 किंवा 2 सुद्धा तुम्ही वापरू शकता, 3ही वापरू शकता. त्याचं कुठलंही बंधन नाही आहे. त्याचं एक एक्झाम्पल त्यांनी दिलेलं आहे. द डक अँड द कांगारोज बाय एडवर्ड लेयर्स इज अ फनी पोयम ॲज वेल ॲज अ नरेटिव्ह पोयम. एडवर्ड लेयर यांनी लिहिलेली द डक अँड द कांगारू ही जी पोयम आहे ती फनी पोयमसुद्धा आहे ॲज वेल ॲज नरेटिव्ह पोयमसुद्धा आहे, असं आपण लेबल दिलेलं आहे. नाऊ we will see the labels: patriotic song, prayer, inspirational song, folk song, lullaby, ballad, marching song, nursery rhymes, romantic song, nature poem, welcome song, funny song poem, sad song poem, song for a special occasion, title song, jingle, narrative poem, religious song. असे वेगवेगळे लेबल दिलेले आहेत. आपण ते लेबल पोयमला किंवा गाण्याला कुठलं लेबल सुटेबल आहे हे शोधायचं आहे आणि त्याच्यासमोर ते लिहायचं आहे. आणि याच्यामध्ये शेवटची ॲक्टिव्हिटी सांगितली, ट्रान्सलेट द लेबल इन टू युअर मदर टंग. नाऊ वी विल सी द ॲक्च्युअल टेबल विथ लेबल्स, द लाईन ऑफ द पोयम ऑर सॉन्ग अँड इट्स मराठी मिनिंग. पॅट्रॉटिक सॉन्गमध्ये आपण बघा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे सॉन्ग आपण घेतलं. प्रेयरमध्ये इतनी शक्ती हमें देना दाता. इन्स्पिरेशनल सॉन्गमध्ये वी शाल ओव्हरकम. फ्लॉक सॉन्गमध्ये तू चल पुढे तुला भीती कुणाची. ललबायमध्ये स्लीप बेबी स्लीप. बलाडमध्ये चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल. मार्चिंग सॉन्ग कदम कदम बढाए जा. नर्सरी राईम्स बिंगो. रोमॅन्टिक सॉन्गमध्ये ऋतू हिरवा. आणि आता याचं मराठी मिनिंग पाहू त्या लेबलचं. पॅट्रॉटिक सॉन्गला आपण मराठीमध्ये देशभक्ती गीत म्हणतो. प्रेयर म्हणजे प्रार्थना. इन्स्पिरेशनल सॉन्ग प्रेरणादायी गाणे. फॉक सॉन्ग लोकगीत. ललबाय अंगाई गीत. बलाड पोवाडे. मार्चिंग सॉन्ग संचलन गीत.
नर्सरी राईम्सला मराठीत म्हणतात बालगीत. रोमॅन्टिक सॉन्ग जे आहेत त्याला भावगीते असं आपण म्हणतो. द रिमेनिंग लेबल्स वी विल सी ऑन द नेक्स्ट पेज. नेचर पोयम, कक्कू, वेलकम सॉन्ग, स्वागतम, सुस्वागतम, फनी सॉन्ग किंवा पोयम, बोलक्या कविता, सॅड सॉन्ग पोयम, दमलेल्या बाबाची कहाणी, सॉन्ग फॉर अ स्पेशल ऑकेजन, ॲज पर ऑकेजन आपण कुठलाही सॉन्ग घेऊ शकतो. मॅरेज सेरेमनी असेल तर वेगळं सॉन्ग येईल, कुठलं मोठं सेलिब्रेशन असेल तर वेगळं सॉन्ग येईल, प्राईज डिस्ट्रीब्युशन असेल तर वेगळं सॉन्ग येईल. ॲज पर द सिच्युएशन किंवा ऑकेजन आपण सॉन्ग चूज करू शकतो. टायटल सॉन्ग, कुठलाही सिरियल असेल किंवा मूव्ही असेल तर त्यातलं जे टायटल सॉन्ग आहे ते टायटल सॉन्ग तुम्ही इथे घेऊ शकता. जिंगल, आपडी थापडी गुळाची पापडी अशी मराठीतली जिंगल घेतलेलं आहे मी इथे. नरेटिव्ह पोयम, जसं एक आत्ताच उदाहरण आपल्या कवितेमधलं आपण पाहिलेलं आहे. आणि रिलिजियस सॉन्ग, अभिर गुलाल उधळत रंग असं मी मराठीतलं एक रिलिजियस सॉन्ग घेतलेलं आहे. नेचर पोयमला मराठीमध्ये निसर्ग कविता म्हणतात. वेलकम सॉन्गचा अर्थ स्वागत गीत आहे. फनी सॉन्ग किंवा पोयम म्हणजे विनोदी गीत किंवा कविता. सॅड सॉन्ग किंवा पोयम म्हणजे करुण रसयुक्त कविता किंवा गाणे. सॉन्ग फॉर अ स्पेशल ऑकेजनला मराठी म्हणता आहे विशिष्ट प्रसंगी गाण्यासारखे गीत असं मराठी नाव आहे. टायटल सॉन्गमध्ये शीर्षक गीत. जिंगल्स म्हणजे नादमधुर गीत. जिंगल ह्या जनरली ॲडव्हर्टाईजमध्ये जास्त वापरलेल्या असतात. नरेटिव्ह पोयम म्हणजे संवादयुक्त कविता. कविता पण आहे आणि संवादही आहे, याला नरेटिव्ह पोयम म्हणायचं. आणि लास्ट रिलिजियस सॉन्ग म्हणजे धार्मिक गीतं. या पद्धतीने आपण इंग्लिश वर्कशॉप संपवलेला आहे. फ्रेंड्स, thank you very much for being with DJK. You can follow us on Instagram, Telegram, Twitter, Facebook. This channel is for English learners only. Thank you very much.